नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या कसालराणेवाडीत 2 स्वयंसहायता महिला बचत गट असत। एका गटाचं नाव असा बाणमाता महिला स्वयंसहायता बचत गट आणि दुसऱ्या गटाचं नाव असा रणरागिनी स्वयंसहायता महिला बचत गट। तर अशा प्रकारे आम्ही 6 सीटर ठरवली होती जाण्यासाठी आणि त्या 6 सीटरने आम्ही संविता आश्रम पणदूर हैसर भेट देवचं ठरवलं। तर आमच्या ह्या दोन्ही महिला बचत गटांका आज दिनांक 24 जून 2025 रोजी 1 वर्ष पूर्ण झाला आणि याच वर्षपूर्तीच्या निमित्तान आम्ही सगळ्या महिलांनी पणदूर साईलवाडी हैसर असलेल्या जीवन आनंद संस्था संचलित संविता आश्रम हैसर सदिच्छा भेट देण्यासाठी जावचं ठरवलं। आश्रमात काम करणारो सगळो स्टाफ खूपच हेल्पफुल असा। त्यांनी आमका संपूर्ण आश्रम दाखवल्यानी जशी आम्ही आत एंट्री केलं, बाप रे, म्हणजे माणसातली माणुसकी इतकी संपली ह्याची कीव इली। असा म्हणतात की ज्याचा कोण नसता त्याचो देव असता, तसाच ह्या इथे काम करणाऱ्या सगळ्या स्टाफकडे बघून समजला। हय असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची खूप प्रेमान मायेन काळजी घेतली जाता। आश्रमाची स्वच्छता सुद्धा खूप उत्तम प्रकारे ठेवली गेली नाहीतरी आज कोण कोणाचा एवढा करता। पण या ठिकाणी इल्यावर मात्र आम्ही बघितलं की इथे असणाऱ्या प्रत्येक निराधार व्यक्तीची खूप छान प्रकारे काळजी घेतली गेली या ठिकाणी संस्थेमार्फत 3 शिफ्टमध्ये आरोग्य कर्मचारी सुद्धा उपलब्ध असतात। मनोरुग्ण सुद्धा या ठिकाणी असत। 2 वेळचा जेवण, सकाळचो नाश्ता, संध्याकाळी चहा ह्या सगळा अगदी वेळेत दिला जाता। प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीच्या आरोग्याची अगदी व्यवस्थित काळजी घेतली जाता। या ठिकाणी लहान मुलं सुद्धा असत, त्यांच्या शाळेची व्यवस्था पण केली गेली त्यांका पणदूर हायस्कूलला गाडीन नेऊन सोडला जाता आणि संध्याकाळी पुन्हा गाडीन आणलाही जाता। या सर्व व्यक्तींची काळजी श्री संदीप परब यांची ही संस्था अगदी तळमळीन करताना दिसता। या ठिकाणी खूप जण भेटी देतात आणि आपल्या परीन होणारी मदत या संस्थेक आर्थिक स्वरूपात वस्तू स्वरूपात करतात। तेवढोच या निराधार व्यक्तींच्या आधार देणाऱ्या या संस्थेक त्याचो हातभार लागता। आश्रमात गेल्यावर संस्थापक श्री संदीप परब यांचा एक संदेश त्या ठिकाणी बॅनर स्वरूपात लावलेलो दिसलो। त्यांनी खूप भारी असो संदेश दिलो। त्या संदेशात त्यांनी म्हटला की रस्त्यावरील निराधार बांधव हे आपलेच बांधव आहेत, ज्यांना जगात कोणीही नाही त्यांना आपण आहोत। आश्रमात आलेला कोणीही निराधार नाही, त्यांना आधार देणे हे आपले पहिले कर्तव्य आहे। आपल्याला कितीही त्रास झाला तरी चालेल, पण रस्त्यावरील निराधार बांधवांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळवून द्यायला आपण प्रयत्न करायला हवेत। आयुष्यात निराश न होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दर दिवशी काहीतरी करत राहणे। एकटे एकटे आपण कदाचित कमी पडू, पण एकत्रितपणे आपण खूप काही करू शकतो। वा,
खूप मस्त. मी या व्हिडिओमार्फत श्री संदीप परब यांचे आमच्या दोन्ही महिला बचत गटातर्फे खूप खूप आभार मानते. या ठिकाणी गेल्यावर त्या मुलांका आणि वृद्धांका बघून मन खूप गहिवरून इला. माका जास्त वाईट त्या मुलांचा वाटला, जेंका आपले आई वडील, बहीण भाऊ, आत्या, मामा, काका, काकी, मावशी, जगातली जी काय सगळी नाती आहेत ना, ती या संस्थेत काम करणाऱ्या स्टाफमध्येच अनुभवाक मिळतात. ती मुला जेव्हा त्या रूममधून बाहेर धावत येतात ना, त्या बघितले आणि माका खूप खूप वाईट वाटला. आपण आपल्या मुलांका शाळेतून इल्यावर जवळ घेतो, अंजारतो, गोंजारतो, त्यांचे शाळेतले गप्पा ऐकतो. ह्या सगळा ही मुला कोणाक सांगत असतली. खरंच खूप वाईट गोष्ट आहे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे असं आपण प्रार्थनेत म्हणतो, पण खराच आपण तसा वागतो काय, ह्याचा उत्तर मात्र ह्या आश्रमात इल्यावर मिळता. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तर गाववाल्यानू काही वेळासाठी का असेना, पण त्या आश्रमातल्या लोकांचे बरे वाईट अनुभव ऐकान कंठ दाटून इलो. आपलीच माणसं आपल्याक इतकी परकी करतात ह्याचा जिवंत उदाहरण म्हणजे ह्यो आश्रम. कोणाचो झील, कोणाचो पुतनो, तर कोणाचो आणखी कोण. तुका नक्की नेऊक येतलो, तू काळजी करू नको, अशी खोटी आशा दाखवून मन घट्ट करून आम्ही थैसून सगळ्यांचो निरोप घेतलो. तर गाववाल्यांनो, तुम्ही कधी ह्या संविता आश्रमाक भेट दिलास काय? दिलास तर तुमचो अनुभव कसो होतो तो माका कमेंट करून नक्की सांगा. आणि बचत गटांच्या वर्षपूर्ती निमित्त आम्ही आश्रमात घालवलेले हे क्षण आणि ही सदिच्छा भेट तुमका आवडली असात तर माझ्या या व्हिडिओ लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रपरिवारात नक्की शेअर करा. धन्यवाद.